नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रवी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे डॉक्टर रवी मराठी. डांग्या खोकला हा श्वसन संस्थेचा अतिशय गंभीर संक्रामक रोग आहे. हा डांगा खोकलाचा त्रास कोणत्याही वयोगटातील लोकांना होतच असतो, परंतु नवजात बालके आणि लहान बाळांना या आजाराचा त्रास भरपूर होत असतो. हा डांगा खोकला काय आहे, याची कारणं, लक्षणे व उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही आता चॅनलवर नवीन असाल, या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन वैद्यकीय व्हिडिओ बघण्यास मिळतील. तसेच बेल आयकॉन या बटनाला प्रेस करा, तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. डांग्या खोकला याला इंग्रजी भाषेमध्ये कुफिंग कफ किंवा पर्ट्युसिस असेही म्हणतात. डांगा खोकला हा संसर्गजन्य जीवाणूजन्य आजार आहे. डांगा खोकलाला कारणीभूत असणारा जीवाणू म्हणजे बोर्डेला पर्ट्युसिस. हा बोर्डेला पर्ट्युसिस जीवाणू श्वसन मार्गामध्ये गेल्यानंतर श्वसनलिका आणि फुफ्फुसांना सूज निर्माण करतो. त्यामुळे तथापि रुग्णाला श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. हा जीवाणूचा प्रसार हा संसर्गित व्यक्तीच्या खोकल्याद्वारे किंवा शिंकल्यामुळे प्रसार होतो. तसेच निरोगी व्यक्ती बाधित रुग्णाच्या सामान्यतेत आल्यानंतर हा आजार त्याला होतो. डांग्या खोकल्याची लक्षणं, संसर्गानंतर रुग्णामध्ये साधारणतः 5 ते 10 दिवसांमध्ये त्याची लक्षणे दिसू लागतात. डांगा खोकल्याची लक्षणे 3 अवस्थेमध्ये आहेत. पहिली अवस्था, यामध्ये रुग्णाला सर्दी, पडसे आणि थोडा ताप येतो. दुसरी अवस्था ही साधारणतः 6 ते 7 दिवसाची असते. या अवस्थेमध्ये रुग्णाला कोरडा खोकला येऊ लागतो. हा कोरडा खोकला वारंवार येऊ लागल्यामुळे श्वास घेताना माकडसारखा खूप असा आवाज येतो, म्हणून या डांगा खोकल्याला माकड खोकला असेही म्हणतात. रुग्णामध्ये याची उबळ साधारणतः दिवसातून 15 ते 20 वेळा येऊ शकते. या उबळीमुळे रुग्णाचा चेहरा लाल दिसतो. तथापि काही रुग्णामध्ये या उबळीमुळे नाकातून रक्तस्राव होणे किंवा डोळ्यात रक्त उतरणे ही येऊ शकते. वारंवार ताप वाढत जाऊन रुग्णाला निमोनियाही आजार होऊ शकतो. तिसरी अवस्थामध्ये मित्रांनो, या उबळीचे प्रमाण हळूहळू कमी होऊन रुग्ण बरा होतो. डांगा खोकल्याचे निदान व तपासणी. डांगा खोकल्याच्या लक्षणांवरूनच डांगा खोकल्याचे निदान होते. याशिवाय रुग्णाची छातीचे एक्सरे तपासणी, रक्ताची तपासणी आणि डांगा खोकल्यातील बडक्याची तपासणी केली जाते. डांगा खोकल्याचा उपचार. डांग्या खोकल्याचा आजार हा श्वसन संस्थेतील गंभीर असा संक्रामक आजार आहे. त्यामुळे याची लक्षणे रुग्णामध्ये दिसल्यास त्वरित नातेवाईकांनी त्या रुग्णाला दवाखान्यामध्ये ॲडमिट करून डॉक्टरकडून उपचार घेणे योग्य आहे. डांगा खोकल्याच्या जीवाणूला मारण्यासाठी प्रतिजैविके म्हणजे अँटीबायोटिक दिली जाते. शिवाय ताप, खोकला कमी करण्यासाठी औषधे वापरली जातात. डांगा खोकल्याचा प्रतिबंध. डांगा खोकल्याची लस ही सर्व बालकांना देण्याची शिफारस केली जाते. ही लस त्रिगुणी लस आहे, म्हणजे 3 लसींचा समावेश केला जातो. याचं नाव आहे DPT, घटसर्प, धनुर्वात आणि डांगा खोकला. ही लस 5 टप्प्यामध्ये लहान मुलांमध्ये दिली जाते. बाळ दिल्यानंतर 2ऱ्या महिन्यामध्ये, 5व्या महिन्यामध्ये, 18 महिन्यामध्ये आणि बाळ 4 ते 6 वर्ष झाल्यानंतर. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही जरूर कळवा. तुमचे कमेंट्स पाठवा. नमस्कार.